कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेड तालुक्यातील जगबुडी नदीपात्रामध्ये एका अज्ञात इसमाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे। गुरुवारी 1 मेच्या दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आली। दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास खेड परिसरातून जाणाऱ्या वाहन चालकांनी नदीपात्रात एका पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना पाहिला। त्यांनी तात्काळ खेड पोलीस ठाण्याशी संपर्क साधून माहिती दिली। पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली। त्यांनी नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून प्रथमदर्शनी पंचनामा केला। मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाहीये। पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवले आहे। या प्रकरणी खेड पोलीस अधिक तपास करीत आहेत। मृत्यूचे नेमके कारण तसेच मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून नागरिकांनी काही माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे।